माझं नाव सुरेखा विठ्ठलराव पडवळ. मी शिरूरवरून आले. मी मणिपाल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली निखील पानसरे यांच्याकडनं. मला हा 15 वर्षापासूनचा त्रास होता. मी ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक सगळे उपचार घेतले, पण मला काही फरक पडला नाही. मी नंतर ऑपरेशन करायचं ठरवलं पानसऱ्यांकडून. पण माझी एंजिओप्लास्टी झाल्यामुळे वर्षभर ऑपरेशन नाही. त्यामुळं मला त्यांनी वेळोवेळी ट्रीटमेंट दिली. त्यांनी मला आराम पडला आणि नंतर 6 सप्टेंबरला माझ्या उजव्या पायाचं ऑपरेशन झालं आणि 31 जानेवारीला म्हणजे कालच माझ्या डाव्या पायाचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन सुंदर झालं. त्याच म्हणजे तिथले कर्मचारी आणि डॉक्टर पानसरे इतके छान आणि गोड बोलून मला भीतीच माझी पूर्ण गेली. त्यामुळे एकदम मी बिनधास्त ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन पण छान झालं. तिथले डॉक्टरांपासून मावशींपर्यंत अतिशय उत्कृष्ट स्टाफ आहे. त्यामुळे मला ऑपरेशनचं अजिबात टेन्शन आलं नाही. खूप छान. सगळ्यांना धन्यवाद.